नमस्ते. आज मी नाश्ता बनवते आणि ते पण गव्हाच्या पिठाचा. आणि गव्हाच्या पिठाचा बनवते ते पण त्याच्यामध्ये आहे ना थोडीशी भाजी टाकली आहे. तुम्हाला मी साहित्य दाखवते. 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलंय, 1 कांदा घेतलाय बारीक कापून, 2 चमचे दही घेतलाय, आपल्याला थोडासा कोबी घ्यायचा आहे अर्धी वाटी, थोडासा गाजर बघा किती घेतलाय, एकदम थोडासा घेतलाय कारण गव्हाचं पीठ कमी आहे ना त्याच्यामुळे भाज्या कमी घेतल्या. हे थोडासा शिमला मिरची घेतलाय, 2 लसणीचे पाकळ्या घेतल्यात बारीक कापून, हे 3 हिरवी मिरची आहेत, 1 मिरची पिकलेला होता. आपल्याला 2 चमचा तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. आता थोडासा पाव चमचा बेकिंग पावडर घ्यायची आहे, थोडासा बघा चिमटीवर मोहरी आणि चिमटीवर जिरा घ्यायचा आहे, चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा तीळ घेतलाय आपल्याला तळण्यासाठी तेल. आता मी पहिलं काय करते, थोडासा ना एकदम नावाला तेल टाकते, एकदम नावाला तेल टाकलाय थोडासा त्याच्यामध्ये, अर्धा चमचा कमीच आहे. आता त्याच्यामध्ये आहे ना जिरा आणि मोहरी, आता आपले जिरा मोहरी बघा तडतडले आणि एकदम कमी तेल टाकलाय. आता त्याच्यामध्ये आहे ना हे सर्व आपल्याला भाज्या थोडे हलके फ्राय करून घ्यायचे आहे. आता थोडं बारीक गॅस करून आहे ना थोडं वाफेला ठेवते झाकण मारून, म्हणजे आपलं कोबी शिमला मिरची आहे ना थोडे नरम होतील. 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आपल्याला. आणि गॅस आहे ना एकदम बारीक करायचा आहे, मीडियम ठेवलाय. 2 मिनिटं झाली, आपली भाजी मस्त फ्राय झाली. आता म्हणजे थोडी आहे ना मऊ करून घ्यायची, नरम होते ना थोडी कोबी शिमला मिरची गाजर. आता मी गॅस बंद करते आणि आता आपल्याला आहे ना सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे पाणी टाकून. आता आपण वाटक्यामध्ये एका सगळं साहित्य घ्यायचं. हे गव्हाचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ, कांदा, मीठ, तीळ, दही, हे आपलं सगळं मिक्स करून हातानेच आता आपल्याला काढून घ्यायचं आहे. पण आधी आहे ना मी तेल तापायला ठेवते, कारण का आपलं बेकिंग पावडर टाकली ना त्याच्यामध्ये की ते थांबायचं नसतं, लगेच करायचं असतं. म्हणून आपल्याला बेकिंग पावडर कालवायच्या आधी सर्व पाणी टाकून तेल गरम करायला ठेवते. आता याच्यामध्ये आहे ना मी 2-3 मिरची टाकल्या. आता आपल्याला समजा तुम्हाला तिखट पाहिजे असेल ना तर तुम्ही आहे ना थोडा मसाला पण टाकू शकता. बघू तुला लागेल का मसाला? नको ना. आता मी याच्यामध्ये बेकिंग पावडर टाकते आणि पाणी टाकून आपल्याला मिश्रण घट्ट गोळा करायचा आहे. इकडे आपलं तेल तापायला ठेवलंय. हा तेल तापायला ठेवलंय म्हणूनच हे कालवायला घेतलंय. आता चांगलं पाणी टाकून आहे ना चांगलं गरगरीत करून घ्यायचं. म्हणजे कसं माहितीये, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही. हे बघा जास्त घट्ट नाही जास्त पातळ नाही, असं करायचं. आता आपलं तेल तापलंय काय बघूया, जरासं टाकून बघते त्याच्यामध्ये तेल तापलंय का. म्हणजे नाही तापलंय, अजून थोडं तापायला पाहिजे. म्हणजे कसं माहितीये आपण तेलात सोडलं ना की ते तेलात सोडलेलं आहे ना पटकन वरती येतो, मग आपलं तापलं समजायचं. आता हे आहे ना आपण समजा तुम्ही हाताने सोडला तरी चालेल, पण काय प्रॉब्लेम होतो माहितीये का, आपण हाताने सोडलं ना तर हाताला बघा हे चिपचिप लागतो ना, मग आपल्याला परत त्या हाताने जाळं पकडायचं असतो. तर काय करायचं माहितीये, आपण असं मिश्रण काढून घ्यायचं आणि आपण चमच्याने सोडायचं. आता मी पण चमच्यानेच सोडते. आता आपलं तेल पण मस्त तापलंय. आता त्याच्यामध्ये मी 1-1 चमचा सोडते. आता 1-1 चमचा म्हटलं ना आपण थोडे छोटे पाडायचे. तेल तापलं असलं ना आपलं की ते आपण असं जे पकोडे सोडतो ना ते सोडता वरती येतात बघा. आता आपले मस्त छान झाले बघा. आता मी छोटे केले, तुम्ही मोठे गोळे केले तरी पण चालतील, पण असे छोटे आहेत ना खायला पण छान वाटतात भजीसारखे. गव्हाच्या पिठाचे पकोडे आणि गरम चहा मस्त खायला. आपला दुसरा बॅच आहे ना. हा दिसायला किती सुंदर आहे बघ. आपला पहिला बॅच, आपला दुसरा बॅच आणि आपला हा तिसरा बॅच. ते छान झाले, कलर छान आलाय. असा कलर आहे, कलर गोल्डनचा येईपर्यंत आहे ना फ्राय करत राहायचं आणि ढवळत राहायचं सारखं. टाकल्या पहिलं ढवळायचं नाही. तर इथे आपली रेसिपी एकदम रेडी आहे. आकार बघ कसा आलाय, वेगवेगळा आलाय. तिकडे आपली रेसिपी तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला तोडून दाखवतोय बघा. आतमध्ये दिसले तुम्हाला सर्व प्रकारच्या भाज्या दिसल्या तुम्हाला. इकडे हे बघा शिमला मिरची दिसली, कोबी दिसला, कांदा दिसला, हे बघा इकडे रेड कलरचं दिसलं काहीतरी बघा. आता ही रेसिपी मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो, पण त्याच्या अगोदर मी तुम्हाला खरं सांगतो, तिकडे तळताना ना मी 3-4 ना तिकडे 6 ते 7 मी अगोदरच खाऊन टाकले.
कारण ते मला बघायचे होते ते कसे चवीला लागतात. तर मम्मी पहिलं तू खा आता. आणि तू काय ना? मी तर खाल्लेलेच आहेत, फक्त टेस्ट सांगायची राहिली. आता तू खा जरा एक, आपण एकत्र खाऊया. चल असं वाटतं चावल्यावर आहे ना, आपण चावत राहतो शेवटला असं वाटतं थोडी साखर टाकलेली आहे की काय. लास्ट असं वाटतं जरासं गोड वाटतं, पण एकदम मजा येते खाण्यामध्ये. गोड वाटतं एकदम आणि मस्त एकदम कुरकुरीत. आता जास्त सांगायचं म्हणजे आपण भजी चला ह्या रेसिपीला बटाट्याची भजी खातो ना तसं तशी, पण ही एकदम कुरकुरीत झाली आहे. आपण कसं माणसांना पदवी देतो तसं मी या रेसिपीला एक टॅग देऊ शकतो की ही रेसिपी आतापर्यंत बनवलेल्या भजीच्या रेसिपीमध्ये सर्वात जास्त क्रंची रेसिपी आहे. म्हणजे ह्याच्यात ह्या रेसिपीने क्रंच मध्ये पूर्ण मार्क मिळून टाकले. समजा हे कोणाला तुम्ही चाय सोबत दिली आणि असं प्लेटमध्ये दिली ना, तर माणूस असं उचलेल, ती ओळखणारच नाही कसली आहे ती भजी. आणि आपली भाजी कसली आहे, गव्हाच्या पिठाची, आणि आपल्या नाश्त्यासाठी रेसिपी आहे. याला कंपॅरिझन करायचं म्हणलं की तुम्ही आपण फ्रेंच फ्राईज खातो माहितीये, तर कसं मसाला फ्रेंच फ्राईज कसं असतो वरती एकदम मसाला जरा लागतो, तसं की भजी वरतून खाल्यावर एकदम कुरकुरीत, म्हणजे त्याच्या एंड पर्यंत शेवट होईपर्यंत ते कुरकुर होत राहतं आपल्या तोंडात. आणि शेवटला गोड चव कशाने येते, गाजर आणि कोबी आहे ना आपल्या आतमध्ये, त्यामुळे ते सांगायचं होतं की पूर्ण वेळ कुरकुरीत लागते आणि आतमध्ये थोडा त्याचा मसाला फ्लेवर पण लागतो. म्हणजे जरासा तिखटपणा, जास्त तिखट नाही पण तो जरासा तिखटपणा जो नाही इम्पॉर्टंट असतो ना, ते सुद्धा लागतोय. आणि लास्टला एकदम चांगली चव लागते. तर रेसिपी एकदम चवीप्रमाणे आणि कुरकुरीत मध्ये तर हाय लेवलला गेली एकदम. ही रेसिपी एकदम छान आता झाली. हे तुम्ही लक्षात ठेवा, कधी पण बेसन नसेल ना घरामध्ये, पाहुणे कोण आले असतील आणि समजा नाही पाहुणे आले आणि तुम्हाला स्वतःला जेवताना भजी पाहिजे असेल तर तुम्ही अशी गव्हाच्या पिठाची करू शकता. आणि समजा समोरच्याने बोललं की मला कुरकुरीतच भजी हवी, तर न काय विचार करता हा व्हिडिओ खोलायचा, म्हणजे अशी रेसिपी बनवायची समोरच्याला द्यायची, कारण ही सर्वात जास्त कुरकुरीत रेसिपी आहे. रेसिपी एकदम छान झाली आहे. यातली अर्धी तुम्हाला घ्या आणि अर्धी मला द्या, कारण मला जास्त खायची मन झालंय माझं. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमच्या कमेंटच्या मी वाट बघत असतो. आणि ह्याच्या अगोदर तुम्हाला अजून 2 कामं करायचे आहेत. या व्हिडिओला लाईक करा आणि ह्या व्हिडिओला व्हॉट्सअपवर शेअर करा. आणि तुम्ही बनवा आणि कशी झाली ती सांगा.